नमस्कार, मी प्रगतीच रेसिपी तडकामध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत। अर्थातच आजची आपली रेसिपी आहे डाळ फ्राय जीरा राईस। तुम्ही बघू शकता खूप सुंदर अशी डिश आहे, सर्वांना आवडेल अशी। तर अगदी कमी वेळामध्ये आणि पटकन होणारी रेसिपी आहे। जीरा राईस आणि डाळ फ्राय सर्वांनाच आवडतो। तर अगदी ढाबा रेस्टॉरंटमध्ये जशी डाळ फ्राय मिळते आपण इथे अगदी परफेक्ट बनवणार आहे आणि ती पण कमी वेळात। आणि महत्त्वाचं म्हणजे आपण ही डाळ फ्राय मुगाच्या डाळीने बनवणार आहे। तर अगदी हेल्दी आणि टेस्टी अशी ही आपली रेसिपी आहे। मला फेसबुक आणि इंस्टाग्रामला सुद्धा फॉलो करू शकता, याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे। आपल्या या झटपट होणाऱ्या रेसिपीला सुरुवात करूया। सर्वात आधी आपण इथे डाळ फ्राय बनवून घेऊया। तर डाळ मी कुकरला शिजवून घेतलेली आहे। तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मुगाची डाळ घेतलेली आहे मी आणि मस्तपैकी 2 शिट्ट्यामध्ये डाळ अगदी छान शिजलेली आहे। अगदी डाळीला घोटायची सुद्धा गरज नाही, खूप छान शिजलेली आहे। मुगाच्या डाळीच्या जागी तुरीची डाळ घातली तरी चालेल। कढईमध्ये आपल्याला साधारण 1-2 टेबलस्पून तूप किंवा बटर घालायचं आहे। बटर थोडंसं मेल्ट झाल्यावर आपण त्याच्यामध्ये 1 ते 1.5 टेबलस्पून तेल घालायचं आहे। किंवा फक्त तुपामध्ये सुद्धा डाळ फ्राय बनवली तरी चालेल, छान होते। आपलं बटर आणि तेल छान गरम झालेलं आहे। इथे मी 1 टेबलस्पून जिरे घेतलेले आहेत। तर जिरे आपल्याला घालायचे आहेत आणि जिरे छान तडतडू द्यायचे आहेत। 6 ते 7 लसूण पाकळ्या इथे मी ठेचून घेतलेल्या आहेत, तुम्ही कट करून घेतला तरी चालेल। कारण 1 इंच आलं मी अशा प्रकारे खिसून घेतलेलं आहे, ते सुद्धा आपल्याला फोडणीत घालायचं आहे। तर परतवून घ्यायचं। 2 मिरच्या मी इथे घेतलेल्या आहेत, सुक्या मिरच्या। तर कोणत्याही घेऊ शकता, बेडगी मिरची जी आपल्याकडे सुकी अवेलेबल असेल ती, तर ती सुद्धा या फोडणीमध्ये छान अशी परतवून घ्यायची आहे। हे 2 ते 3 हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या आहे। साधारण 1 टीस्पून इथे मी हिंग घेतलेला आहे, तो हिंग सुद्धा आपल्याला फोडणीत घालायचा आहे। आलं लसूण मिरची छान अशी परतवून झालेली आहे। तर इथे मीडियम साईजचे 2 कांदे मी अगदी बारीक चिरून घेतलेले आहे। त्याच्यामध्ये 1 मीडियम साईजचा टोमॅटो मी बारीक कट करून घेतलेला आहे। हे जे मिश्रण आहे छान अशी आपल्याला परतवून घ्यायचे आहे। टीस्पून मी हळद घालणार आहे, ते अगदी थोडीशी कोथिंबीर छान परतवून झालेली आहे। आता आपण जी डाळ शिजवून घेतलेली आहे ती सर्व याच्यामध्ये घालायची आहे। आता डाळीमध्ये आपण चवीनुसार मीठ घालायचं आहे। तर ही डाळ उकळेपर्यंत आपण जीरा राईस बनवून घेऊया। तर इथे जीरा राईससाठी मी अशा प्रकारे हा भात शिजवून घेतलेला आहे। इथे पूर्णपणे भात शिजवलेला आहे, बासमती राईस घेतलेला आहे मी। तर आधी भात हा छान शिजवून घ्यायचा आहे। तुम्ही कुकरमध्ये शिजवणार असाल तर नेहमीपेक्षा थोडं पाणी कमी घालायचं, होऊन द्यायची नाही आहे। 1 शिट्टी झाल्यावर दुसरी शिट्टी व्हायच्या आतमध्ये आपण कुकर बंद केला का भात अशा प्रकारे छान होतो। जीरा राईस बनवायला घेऊया। जीरा राईस बनवण्यासाठी इथे मी कढई घेतलेली आहे, ते 1.5 टेबलस्पून आपल्याला तेल घ्यायचं आहे। तर तेलाऐवजी इथे बटर किंवा तूप यूज केलं तरी चालेल। 1 टेबलस्पून इथे मी जिरा घेतलेला आहे आणि आपल्याला हे छान असं परतवून घ्यायचं आहे। हा जिरा छान फ्राय झालेला आहे। तर इथे माझ्याकडे सुकी मिरची आहे, तर मी असे अर्धी कट करून घेतलेली आहे। तर आपल्याला फोडणीत घालायची आहे। तर मी नेहमीपेक्षा थोडंसं वेगळा राईस बनवते, अगदी 1/2 टीस्पून घालणार आहे। फोडणीत परतवून घ्यायचं आहे, मुळे आपला जीरा राईस एकदम फ्लेवरफुल होतो। इथे मी एक वस्तू घालणार आहे। ॲक्च्युली नॉर्मल राईस बनवण्यापेक्षा अशा प्रकारे बनवला तर त्याच्यासोबत डाळ फ्राय किंवा डाळ वरण काही घ्यायची गरज पडत नाही। ही रेसिपी पूर्णपणे पहा, त्यामुळे तुमच्या लक्षात येईल की मी इथे कोणते कोणते इंग्रेडियंट्स घातलेले आहेत। पावडर घेतलेली आहे साधारण 1 टेबलस्पून आहे। याच्यामुळे जीरा राईसला खूप छानच फ्लेवर येतो। पण आता थोडीशी कट केलेली कोथिंबीर घालायची आहे। तर आता आपण जो राईस शिजवून घेतलेला आहे तो सर्व याच्यात घालायचा आहे। जीरा राईस बनवायचा असेल तर जुना तांदूळ घ्यायचा, मग तो नॉर्मल जरी असेल कोणताही कोलम वगैरे तरी त्याचा राईस छान होतो। छान आपल्याला असं परतवून घ्यायचं आहे। तर 2 ते 3 मिनिट मी छान असा राईस हा परतून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता। तर आपला जीरा राईस खूप सुंदर असा तयार झालेला आहे। पण डाळ फ्रायला एक तडका मारून घेऊया। तर आपली डाळसुद्धा छान उकळलेली आहे, बघू शकता। आपण आता याला एक छानशी फोडणी देऊया। इथे एक मी तडका पॅन घेतलेला आहे, आपल्याला डाळीला छान असा एक तडका द्यायचा आहे। त्यासाठी इथे साधारण 1 टेबलस्पून मी तेल घेणार आहे। आपल्याला छान असं गरम होऊन द्यायचं आहे। तेल आपलं छान गरम झालेलं आहे। 1/2 टीस्पून याच्यामध्ये मी जिरा घालणार आहे। जिरा छान असा तडतडू द्यायचा आहे, फ्लेम बंद करायची आहे। 1 ते 1.5 टीस्पून इथे मी लाल मिरची पावडर घेतलेली आहे, थोडीशी कोथिंबीर। तर आता हा तडका आपल्याला आपल्या डाळ फ्रायवर द्यायचा आहे। तडका आपल्या डाळ फ्रायवर आपण घालून घेऊया। खूप सुंदर असा सुवास येत आहे। तर आपली डाळ फ्राय रेडी आहे आणि आपला जीरा राईससुद्धा रेडी आहे। तर आता आपण सर्व करून घेऊया।
तर जीरा राईस आणि डाळ फ्राय आपला तयार आहे आणि मी ते सर्व करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता। खूप सुंदर आणि पटकन होणारी अशी रेसिपी आहे, अगदी हॉटेल ढाब्यावर मिळते तशी डाळ फ्राय आपण इथे पटकन बनवलेली आहे। म्हणजे आपण ही मुगाच्या डाळीपासून डाळ फ्राय बनवलेलं आहे, कुकर होते आणि पचायला सुद्धा खूप हलकी आहे। साहित्यामध्ये अगदी रेस्टॉरंटसारखं जर मजा घ्यायची असेल तर नक्की डाळ फ्राय आणि जीरा राईस बनवून बघा। जीरा राईसची माझी रेसिपी थोडी वेगळी आहे, तुम्ही नक्की करून बघा आणि तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा। आणि तुम्ही माझं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून नवीन नवीन रेसिपीचे व्हिडिओ जेव्हा मी अपलोड करत असते त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील। धन्यवाद।